नमस्कार मित्रांनो. जीवनामध्ये लय वाईट वाईट चांगले असे दिवस येत राहतात. डॉक्टरच्या प्रमाणे जशी ते रेष असते ना आपल्या जीवनाची, खालेवर आहे खालेवर आहे. आयुष्यात तेच रेष राहते आपल्या जीवनामध्ये, खालेवर आहे खालेवर आहे. कधी आयुष्य उताराच्या दिशेने, चढत्या दिशेने असं असते. केव्हा चांगले दिवस येतात तर आयुष्यभर जाते चांगला, वाईट दिवस येतात तर थोडं खाली जाते. असं थोडं मागे थोडे मागे चालू राहत. आणि ज्या वेळेस ते बरोबर सडर होते त्यावेळेस मनुष्य डायरेक्ट गाडी नसतोच, आयुष्य नसतेच, डायरेक्ट वरतीच असतो. त्याच्यामुळे चढ उतार जीवनामध्ये खूप महत्त्वाचा आहे. जो चढ उतार जर का जीवनामध्ये नसला तर जीवन काही कामाचं नाही राहू.